नमस्कारू. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतुले कोंकणी माणिक ह्या सरणींतू मंगळूरचो ख्यात स्वर्ण उद्यमी समाजसेवक एम रघुनाथ शेट हांगेले वळख दितस. मंगळूराचो ख्यात स्वर्ण उद्यमी, दानी आणि समाजसेवक म्हणून नाव पाविलो व्यक्ती एम रघुनाथ शेट. त्यांनी मंगळूरांतू साभार शिक्षण संस्थो, सांस्कृतिक संस्थो आणि धार्मिक संस्थेचो क्रियाशील सांदो जावन आशिल्लेंती. त्यांनी 16 जुलै 1947 इसवेंतू मंगळूरांतू जल्मलेंती. बापय ख्यात SL शेट ज्युवेलर्स स्थापक सुब्राय लक्ष्मण शेट. त्यांनी तांगेले BCom पदवी सांत एलोशियस कॉलेज मंगळूरांतू जोडले. वाणिज्य पदवी जोडल्या उपरांत त्यांनी तांगेल बापय SL शेटान आरंभ केलेले SL शेट ज्युवेलर्स अँड डायमंड हाऊसांतू वृत्ती आरंभ केले. पहिले थोडे वर्स त्यांनी व्यवहार शिक्षांतू वावर केले. आपलो अनुभव आणि विशिष्ट दृष्टिकोनान आपलो व्यवहार वाढयलो. करावळी कर्नाटकांतू ह्या संस्थेचे आभरण खूब ख्याती पावला. दुर्बळे आणि मध्यम वर्गाचे लोकांक भांगर आणि आभरण घेवच्याक अनुकूल जावच्याक त्यांनी नवीन रीतीचे अल्प बचत आणि आभरण खरेदी योजना आरंभ केले. तांगेले ही योजना यशस्वी आणि जनप्रिय जाले. तशेंच त्यांनी नवरत्न ग्रुप ऑफ हॉटेल्स स्थापन करून आतिथ्य उद्यमांतू वैविध्यता हाडले. रघुनाथ शेटाक सामाजिक कारणांतू खूब सहानुभूती आशिल्ले आणि त्यांनी आर्थिक सहाय्य खूब दितलेंती. त्यांनी साभार धार्मिक आणि आध्यात्मिक संस्थेंतू सक्रिय जावन वावरताले. खूब देवळाक रुप्ये आणि भांगराचे काम करून दिला. तशेंच साभार देवळाचे नवीकरण समितींतू अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि खजांची जावन वावर केला. मंगळूराचे कद्री मंजुनाथेश्वर देवळांतू 3 रजत द्वार आणि रजत रथ कार्यगत करच्यांतू वावर केला. त्यांनी कला आणि कलाकृतीचो संग्राहक जावन आशिल्लेंती. त्यांनी उदयोन्मुख कलाविद, बरोवपी आणि प्रदर्शनकारांक उदार जावन अवकाश दिवन पोषण करतलेंती. त्यांनी 6 एप्रिल 2015 इसवींतू देवादीन जाल्लेंती. रघुनाथ शेटान समाजाक दिल्लेल्या देणगी खातीर तांकां साभार प्रशस्ती लाभला. डॉक्टर TMA पै प्रतिष्ठान, मणिपाल तर्फेन अत्युत्तम कोंकणी व्यक्ती प्रशस्ती, उडुपी पेजावर अधोक्षज मठ आणि श्री पुत्तिगे मठ सावन श्री कृष्णानुग्रह प्रशस्ती लाभला. त्यांनी चित्रकला परिषद, लायन्स क्लब, रोटरी क्लब, कॅनरा चेंबर ऑफ कॉमर्स आणि जेम्स अँड ज्वेलरी फेडरेशन मुंबई संस्थेचो आजीव सदस्य जावन आशिल्लेंती. मंगळूराचे विश्व कोंकणी केंद्राचो स्थापक ट्रस्टी आशिल्लेंती. कर्नाटक कोंकणी भाषा मंडळाचो अध्यक्ष जावन आशिल्लेंती. SL शेट स्मारक चॅरिटेबल ट्रस्ट, कॅनरा हायस्कूल बेटरमेंट कमिटी उर्वा, दैवज्ञ ब्राह्मण संघ, दक्षिण कन्नड स्वर्ण व्यापारी संघाचो अध्यक्ष आणि कोंकणी भास आणि संस्कृती प्रतिष्ठानाचो उपाध्यक्ष जावन वावर केला. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन मंगळूराचो ख्यात स्वर्ण उद्यमी समाजसेवक एम रघुनाथ शेट हांगेले आठव करता ती नमस्कार.